नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईनमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. माय सेल्फ निहाल सर. तर कम्युनिकेशन युनिटला आपण स्टार्ट केलं होतं आणि आज आपण मोस्ट इम्पॉर्टंट MCQजचा सेकंड पार्ट पाहणार आहोत. याआधी आपण मोस्ट इम्पॉर्टंट MCQज पाहिलेले आहे, त्याचा पार्ट 1 झालेला आहे. तो तुम्ही पाहिलेला नसेल तर तो सुद्धा पाहून घ्या, कारण त्यामध्ये आपण खूप चांगले MCQज आपण रिलिव्हंट MCQज डिस्कस केलेले आहेत डिटेलमध्ये. तर आजच्या सेशनमध्ये त्याचा सेकंड पार्ट आहे आणि सेकंड पार्टमध्ये आपण आणखीन MCQज डिस्कस करणार आहोत कम्युनिकेशन या युनिटवरती, ज्यामध्ये मागील प्रश्नांचा म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा सुद्धा समावेश असणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत पाहणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे. त्यासोबतच एक महत्त्वपूर्ण सूचना मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर येत्या 1 नोव्हेंबरपासून MHSETची नवीन बॅच आपण सुरू करत आहोत. या नवीन बॅचमध्ये तुम्हाला पेपर 1चा फुल कोर्स मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला मॉक टेस्ट मिळणार आहेत. ही मॉक टेस्ट पूर्ण 10 युनिटवरती बनवलेले मॉक टेस्ट आहेत, डिटेल एक्सप्लेनेशनसोबत. त्यासोबत तुमचं उत्तर चुकलेलं आहे की बरोबर आहे याचं एक्सप्लेनेशन आणि का चुकलेलं आहे याचंसुद्धा एक्सप्लेनेशन तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुमची पूर्ण तयारी यामधून होणार आहे. त्यासोबतच तुम्हाला पूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, म्हणजे 10चे 10 युनिट त्यामध्ये कवर होतील. व्हिडिओ लेक्चर्स मिळणार आहेत, त्यासोबतच लाईव्ह सेशन्स मिळणार आहेत आणि सरावासाठी MCQज आणि PYQजचं PDF देखील मिळणार आहे. तर या पूर्ण फुल कोर्समधून तुमची तयारी जी आहे ते उत्तम दर्जाची तयारी होणार आहे, एक टॉप क्लास तयारी होणार आहे, जेणेकरून तुम्हाला 80+ 80पेक्षा जास्त मार्क पेपर 1मध्ये मिळणारच. तर आजच या दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून हा कोर्स जॉईन करू शकता. ठीक आहे, आणि तुमचं प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. नाव लेट्स स्टार्ट विथ द सेशन. पहिला प्रश्न आहे हा, विचारतोय की अकॉर्डिंग टू न्यूकॉम ... इज नॉट सो मच इम्पॉर्टंट इन कम्युनिकेशन सायकल. सो न्यूकॉम हा एक शास्त्रज्ञ आहे ज्याने की कम्युनिकेशनची थेअरी दिली होती. त्याच्या अकॉर्डिंग कम्युनिकेशनमध्ये खाली दिलेल्या ऑप्शन्सपैकी कुठला एक ऑप्शन आहे जे की जास्त इम्पॉर्टंट नाहीये, जास्त महत्त्वाचं नाहीये. सो मग तो सेंडर आहे, रिसिव्हर आहे, मीडिया आहे की मेसेज आहे. ऑलराईट. So this is your countdown. You have to answer within this time bound, right? आणि जो काही तुमचा आन्सर आहे तो कमेंट बॉक्स मध्ये सर्वांनी सांगायचं आहे. दॅट इज मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. न्यूकॉमच्या मते संप्रेषणामध्ये किंवा संप्रेषण ही सायकल जी आहे, ठीक आहे, त्यामध्ये कुठली एक गोष्ट महत्वाची नाही. ठीक आहे. सेंडर, रिसिव्हर, मीडिया और मेसेज. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन सी, मीडिया. ठीक आहे. मीडिया किंवा माध्यम हे कम्युनिकेशन मध्ये महत्वाचं नाहीये, अकॉर्डिंग टू हू, अकॉर्डिंग टू न्यूकॉम. ठीक आहे. बघा न्यूकॉम काय म्हणतायत की न्यूकॉमचं कम्युनिकेशन जो मॉडेल आहे तो थिओडोर एम न्यूकॉमने 1953 मध्ये इंट्रोड्यूस केला होता. ठीक आहे. त्यांनी एक नवीन अप्रोच दिलेली आहे कम्युनिकेशनच्या प्रोसेसमध्ये. जे संप्रेषणची पद्धत आहे त्याच्या बाबतीत त्यांची थेअरी जी आहे ते थोडंसं वेगळं असं काहीतरी सांगते. ठीक आहे. मग त्यामध्ये त्यांच्या कम्युनिकेशनच्या थेअरीचा एक पर्पज असा होता, त्या थेअरीचा पर्पज असा होता की एक टू इंट्रोड्यूस द रोल ऑफ कम्युनिकेशन इन सोशल रिलेशनशिप. ठीक आहे. जो कम्युनिकेशन जो प्रोसेस आहे किंवा कम्युनिकेशनची जी पद्धत आहे है ना, ते सोशल रिलेशनशिपमध्ये किंवा सोसायटीमध्ये कशी रिलेटेड आहे है ना, आणि त्याच्या अकॉर्डिंग हाऊ कॅन वी मेंटेन द सोशल इक्विलिब्रियम विदिन सोशल सिस्टम. मग सोसायटीमध्ये किंवा समाजामध्ये जे इक्विलिब्रियम आहे है ना, एक समतोल जे आहे सामाजिक व्यवस्थामध्ये, ठीक आहे, सोशल सिस्टीम मध्ये, तो समतोल आपण कम्युनिकेशनच्या आधारे कशा पद्धतीने ठेवू शकतो है ना, असा त्यांचं काय होतं, असा त्यांचा पर्पज होता, त्यांच्या कम्युनिकेशनच्या थेअरीचा पर्पज होता. सो त्यांची या पद्धतीमुळे किंवा त्यांच्या या अप्रोचमुळे ही जी कम्युनिकेशनची थेअरी आहे न्यूकॉमची ही थोडीशी वेगळी आहे असं सांगितलेलं आहे. न्यूकॉमची जी थेअरी किंवा न्यूकॉमचा जो मॉडेल आहे त्यामध्ये
ट्रायंग्युलर फॉर्मॅट आहे ABX अशा नावाचा. ठीक आहे, त्यांची जी कम्युनिकेशनची जी सायकल आहे त्या सायकलला ABX सिस्टीम असं न्यूकॉमच्या मॉडेलनुसार म्हटलं जातं. A म्हणजे सेंडर आहे, B म्हणजे रिसिव्हर आहे आणि X म्हणजे मॅटर ऑफ. ठीक आहे, X म्हणजे काय आहे, मॅटर ऑफ. बघा, ज्यामध्ये कन्सर्न द रिलेशनशिप बिटवीन A अँड B इज लाईक स्टुडंट अँड टीचर, है ना, गव्हर्नमेंट अँड पब्लिक और न्यूजपेपर अँड रीडर. ठीक आहे, ए आणि बी चं जे कनेक्शन आहे हे कसं आहे, सेंडर आणि रिसिव्हर. ठीक आहे, कळलं. त्यामध्ये मग सेंडर रिसिव्हर असेल, मग त्यामध्ये फॉर एक्झाम्पल टीचर स्टुडंट किंवा गव्हर्नमेंट आणि पब्लिक, है ना, न्यूजपेपर आणि रीडर, है ना. न्यूजपेपर काय आहे, मग न्यूजपेपर हा सेंडर आहे आणि जो रीडर आहे तो कोण आहे, रिसिव्हर आहे, है ना, प्राप्तकर्ता आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट काय आहे, हा सेंडर आहे. पब्लिक काय करते, रिसिव्हर आहे. राईट. अशा प्रकारे सेंडर अँड रिसिव्हर मे वर्क इन अ सेम फ्लो बट ॲट द सेम टाइम. राईट. सम फॅक्टर्स लाईक एक्स, हे जो एक्स आहे, है ना, मे अफेक्ट द फ्लो ऑफ रिलेशनशिप. एक्स मे बी थर्ड पर्सन, इश्यू, टॉपिक और पॉलिसी. मग एक्स काय आहे, एक्स हे मॅटर आहे, है ना, जे की कम्युनिकेशनला काय करतं, एक फरक आणतो किंवा कम्युनिकेशन मध्ये अडथळा आणणं. राईट. हा हे एक्स काय आहे, मॅटर आहे. ठीक आहे, आलं लक्षात. मग ते टॉपिक असू शकतं, इश्यू असू शकतो, तिसरा माणूस असू शकतो, समस्या असू शकते. राईट. सो अशा प्रकारे न्यूकॉमचा हा मॉडेल आहे कम्युनिकेशन प्रोसेसचा किंवा कम्युनिकेशन सायकलचा. व्हॉट इज वन ऑफ द फॉलोइंग मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर्स टू बिकम कम्युनिकेशन इफेक्टिव्ह. खाली दिलेल्या ऑप्शन्समध्ये असे कुठले कुठले ऑप्शन्स, कुठला एक असा ऑप्शन आहे जे की कम्युनिकेशनला किंवा कम्युनिकेशनला इफेक्टिव्ह बनवण्यासाठी ते सर्वात जास्त महत्वाचं आहे. मग ते मीडिया आहे, तो संदेश आहे, मेसेज आहे, तो सेंडर आहे की इमिडिएट फीडबॅक आहे. ठीक आहे. सो या चारपैकी तसं चारही यामध्ये इम्पॉर्टंट आहेत, मोस्ट इम्पॉर्टंट आहेत, परंतु मोस्ट ॲप्रोप्रिएट कुठला आहे जे की त्याच्याशिवाय कम्युनिकेशन जे आहे ते इफेक्टिव्ह होणारच नाही किंवा आपण असं म्हणू शकतो की कम्युनिकेशन जे आहे ते इनकम्प्लीट होईल. ओके. सो विच वन ऑफ द फॉलोइंग ऑप्शन इज देअर विच इज करेक्ट, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके. सो करेक्ट आन्सर मी तुम्हाला सांगू इच्छितो की ऑप्शन डी असायला हवं, कारण इमिडिएट फीडबॅक शिवाय कम्युनिकेशन हे कम्प्लीट होत नाही. बिकॉज वेन सेंडर सेंड्स मेसेज अँड रिसिव्हर डिकोड्स अँड अंडरस्टँड दॅट मेसेज, दॅट टाइम ही give feedback, immediate feedback, direct feedback, right? So that time we consider that communication is completed. Okay. सो कम्युनिकेशन कंप्लीट कधी होणार, तर इमिडिएट फीडबॅक जेव्हा होईल किंवा इमिडिएट फीडबॅक त्यामध्ये असेल तर कम्युनिकेशन इफेक्टिव्ह झालेलं आहे असं आपण त्याला गृहीत धरतो. बघा, being able to speak effectively is necessary talent. Communication is outlined because of the method of understanding and sharing means. Effective communication is outlined because of the ability to convey into info into different effectively and expeditiously. प्रभावीपणे बोलणं हे एक टॅलेंट असतं, एक कौशल्य असतं. ठीक आहे, कारण इफेक्टिव्ह कम्युनिकेशन करणं दॅट इज नॉट फॉर एव्हरीबॉडी, है ना. दिस इज नॉट द कप ऑफ टी ऑफ ऑल. राईट. कम्युनिकेशन हे एक अशी अंडरस्टँडिंग आहे ज्यामध्ये आयडियाज, इन्फॉर्मेशन जी आहे त्याला शेअर केली जाते, अर्थ शेअर केला जातो, समजण्याचा प्रयत्न केला जातो, है ना. इफेक्टिव्ह कम्युनिकेशनमध्ये काहीतरी कन्वे करणं, है ना, काहीतरी वेगळ्या प्रकारामध्ये किंवा वेगळ्या प्रभावामध्ये, है ना, एखादी माहिती पोहोचवणं ही एक कला आहे, ही एक टॅलेंट आहे. ओके. सो कम्युनिकेशन इज अ डिफरंट टॅलेंट विच इज नॉट अ कप ऑफ टी ऑफ एव्हरीबॉडी. नेक्स्ट क्वेश्चन बघा. सुपरवायझर इन फॅक्टरी ऑर्डर्स वर्कर्स अँड वर्कर्स फॉलो द ऑर्डर. दिस डॉट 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 टाईप ऑफ कम्युनिकेशन. ओके. काय सांगितलं या ठिकाणी समजून घ्यायचा प्रयत्न करा. एक कंपनी आहे समजा, कंपनीमध्ये जो सुपरवायझर असतो आणि वर्कर्स असतात, बरोबर. मग सुपरवायझर काय करतोय, सुपरवायझर ओके, सुपरवायझर ऑर्डर देतोय कोणाला, वर्कर्सला. ओके.
वर्कर्सला काय देतोय, ऑर्डर देतोय. मग हे जे सुपरवायझर कडून वर्कर्सला गेलेला जो ऑर्डर आहे किंवा इन्फॉर्मेशन आहे किंवा इन्फो आहे है ना, ही जी प्रोसेस आहे ओव्हरऑल ही एक कम्युनिकेशन आहे. ठीक आहे. सो दिस इज व्हॉट, दिस इज कम्युनिकेशन. ओके, दिस इज कम्युनिकेशन. सो दिस कम्युनिकेशन इज कॉल्ड व्हॉट, वर्टिकल कम्युनिकेशन, हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन, नॉन फॉर्मल कम्युनिकेशन की डिस्टन्स कम्युनिकेशन. है ना. बघा सर्व प्रोसेस जे आहे किंवा क्वेश्चन जे आहे तुम्हाला समजून सांगितलेलं आहे व्यवस्थितपणे. सो तुम्ही अकॉर्डिंगली आन्सर करू शकता. कमेंट बॉक्समध्ये काय असू शकतं, व्हर्टिकल कम्युनिकेशन आहे हे वर्कर्सचं आणि सॉरी सुपरवायझर आणि वर्कर्सचं, की हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन आहे, की नॉन फॉर्मल आहे, अनौपचारिक आहे, की डिस्टन्स म्हणजे अंतरावरती आहे. ठीक आहे. सो आणखीन एकदा मी तुम्हाला आठवण करून देतो की आपली 3 तारखेपासून नवीन बॅच सुरू होत आहे पेपर 1 साठी. सर्वांनी लवकर लवकर एनरोल करायचं आहे. लिमिटेड सीट्स आहेत कारण भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी. पूर्णतः तुमची तयारी त्यामधून करून घेतली जाणार आहे. ठीक आहे. सो लवकरात लवकर एनरोल करा सर्वांनी. ओके. सो व्हॉट विल बी द करेक्ट आन्सर? करेक्ट आन्सर इज ऑप्शन ए, वर्टिकल कम्युनिकेशन. राईट. लास्ट लेक्चरमध्ये आपण काय पाहिलं होतं? हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन, वर्टिकल कम्युनिकेशन, है ना. वर्टिकल कम्युनिकेशन हे एक अशा प्रकारचं कम्युनिकेशन आहे जे की अप टू डाऊन चालतं. ठीक आहे. अप टू डाऊन म्हणजे काय? वरून खाली. वरून खाली म्हणजे काय? जे सुपरवायझर्स आहेत, बरोबर, सुपरवायझर्स आहेत किंवा त्यालाच आपण काय म्हणू शकतो, सबऑर्डिनेट्स आहेत, है ना, सबऑर्डिनेट्स आहेत, त्यांच्याकडून वर्कर्सला ऑर्डर दिलं जातं. राईट. सॉरी, सबऑर्डिनेट्स नाही, सुपेरियर्स टू सबऑर्डिनेट्स. ओके. सो अशा प्रकारचं जे प्रोसेस असतं कम्युनिकेशनचं, जे की टॉप लेवल पासून ते डाऊन लेवल पर्यंतचे वर्कर्स आहेत त्यांच्यामध्ये होत असतं, त्याला आपण म्हणतो वर्टिकल कम्युनिकेशन. कुठलं कम्युनिकेशन? वर्टिकल कम्युनिकेशन. ठीक आहे. वर्टिकल कम्युनिकेशन दॅट फ्लोज अप टू डाऊन in the organization, usually along the chain of command or formal reporting lines. It takes place between managers and their superiors and subordinates. है ना. जसं की मी तुम्हाला सांगितलं, हे जी पूर्ण कम्युनिकेशन आहे कंपनीमध्ये चालतं. फॉर एक्झाम्पल तुम्हाला कंपनीचं देत आहे मी, की त्यामध्ये मॅनेजर्स असतील, ते मॅनेजर्स त्यांच्या सुपेरियर्सला, त्यांच्या डाऊन लेवलच्या जे मॅनेजमेंट आहे त्यांना ऑर्डर देत असतील. तर अशा प्रकारचं जे कम्युनिकेशन आहे जे वरून खालपर्यंत येतं त्याला म्हटलं जातं वर्टिकल कम्युनिकेशन. यामध्ये एक्झाम्पल म्हणून सांगितलं की फॅक्टरी वर्कर्स जे आहेत, फॅक्टरी वर्कर्स जे आहेत त्यांना सुपेरियर कडून काय मिळतं, सॉरी सुपरवायझर कडून काय मिळतं, ऑर्डर्स मिळतात. आणि जेव्हा ते वर्कर्स ऑर्डर फॉलो करतात, है ना, दॅट मीन्स वर्टिकल कम्युनिकेशन. ठीक आहे. आलं लक्षात. अनअटेंटिव्हनेस ऑफ रिसिव्हर मे अफेक्ट डॉट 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 डॉट. अनअटेंटिव्हनेस म्हणजे काय? दुर्लक्ष करणे, अटेंड न करणे. मग ही जी कला आहे ही रिसिव्हर मध्ये जर असेल, अनअटेंटिव्हनेस जर रिसिव्हर मध्ये असेल तर त्याचा इफेक्ट काय होतो, त्याचा परिणाम काय होऊ शकतो? मग त्याचा परिणाम सेंडरवरती होऊ शकतो का? त्याचा परिणाम मेसेजवरती होऊ शकतो का? मीडियावरती होऊ शकतो का? की इफेक्टिव्हनेस ऑफ कम्युनिकेशन म्हणजे कम्युनिकेशनचे जो इफेक्टिव्हनेस आहे है ना, परिणामकारक जे संवाद आहेत त्याच्यावरती होतो का? है ना. मग काय होऊ शकतं जर रिसिव्हर अनअटेंटिव्ह असेल? है ना. अनअटेंटिव्ह म्हणजे काय? तो समजा संदेश करू शकत नसेल, समजत नसेल, है ना, त्याला अटेंड करण्याची इच्छा नसेल, डिझायरस नसेल, है ना. सो व्हॉट विल हॅपन? It affects sender, it affect message, it affect media, or it affect effectiveness of communication. Right. So what will be the correct answer? You have to tell in the comment box. And according to this सर्वांनी स्कोर जो आहे तो कमेंट बॉक्स मध्ये सांगायचा आहे. ठीक आहे. So what will be the correct answer for this question? Option A, option B, option C, option D. Okay. Option D is the correct answer. जर रिसिव्हर, कोण? जर रिसिव्हर, है ना, आणि सेंडर
राईट. सेंडरने मेसेज सेंड केला रिसिव्हरला, बट रिसिव्हर डोंट वॉन्ट टू अटेंड, इज नॉट डिझायर्ड. सो व्हॉट विल हॅपन? कम्युनिकेशन विल कोलॅप्स, राईट. इफेक्टिव्ह कम्युनिकेशन जे आहे ते त्याला होणार नाही. फॉर एक्झाम्पल, रिसिव्हरने ऐकलं नाही, है ना, रिसिव्हरचं लक्ष नसेल, है ना, जो प्राप्तकर्ता आहे त्याचं लक्ष नसेल, है ना, बोलताना कम्युनिकेशन करताना जर त्यांनी ऐकलं नसेल तर तो काय होणार? अंडरस्टँडिंग जी आहे संदेशची, मेसेजची, ती होणार नाही. आणि रिसिव्हरला काय होईल? तो जो मेसेज आहे एकतर चुकीचा पोचेल, एकतर समजणार नाही किंवा पोचणारच नाही. तर त्यामुळे कम्युनिकेशन जो आहे तो काय होईल? काय होईल? डिसॉल्व्ह होईल, राईट. किंवा काय होईल? खराब होईल. इफेक्टिव्ह कम्युनिकेशन होणार नाही, राईट. सो इन दॅट केस कम्युनिकेशनमध्ये रिसिव्हरला काय असायला पाहिजे? रिसिव्हरला अटेंटिव्ह असलं पाहिजे. रिसिव्हरचं पूर्णतः लक्ष असलं पाहिजे, राईट. रिसिव्हर डिझायर्ड असला पाहिजे, राईट, ऐकण्यासाठी. सो दॅट टाइम कम्युनिकेशन कुड बी व्हेरी इफेक्टिव्ह. मग त्यामध्ये काहीही कारण असू शकतात. रिसिव्हर मे बिकम inattentive while receiving message, especially when the message contains new idea. Sometimes external or internal distractions may cause inattentiveness. राईट. मग यामध्ये काही असू शकतं कारण. मग रिसिव्हर जर इनअटेंटिव्ह असेल, मग त्यामध्ये रिझन असं असू शकतं की जो मेसेज आहे तो नवीन आहे, त्याच्यासाठी समजण्यासारखा नाहीये, असं असू शकतं. किंवा कुठले एक्सटर्नल डिस्ट्रॅक्शन्स असू शकतात, नॉईज असू शकतात, ट्रॅफिकचा आवाज असू शकतो, है ना, आवाज कमी येत असेल सेंडरचा. भरपूर साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्याच्यामुळे रिसिव्हर जो आहे तो इनअटेंटिव्ह असू शकतो, राईट. बट त्याचा इफेक्ट काय होणार आहे? त्याचा फायनल आउटपुट जो होणार आहे तो होणार आहे इनएफेक्टिव्ह, है ना. कम्युनिकेशन जो आहे तो इफेक्टिव्ह होणार नाही. त्यासोबतच वेन द रिसिव्हर हॅज रिसिव्ड द मेसेज पार्शली, अर्धाच मेसेज पोहोचलेला असेल, हिज माइंड मे गेट बिझी फ्रेमिंग अ रिप्लाय टू इट or guessing what might be said, है ना, thus missing out on what is being said, है ना. मग जेव्हा अर्धवट मेसेज पोहोचलेला असेल, मग रिप्लाय देण्यासाठी मग काय बोलायचं, फीडबॅकमध्ये काय बोलायचं, राईट, काय गोष्टी मिसिंग होतील याचा विचार करणं, किंवा फीडबॅक बरोबर होईल की नाही, या सर्व गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे काय होतं की कम्युनिकेशन इफेक्टिव्ह होत नाही, है ना. किंवा कम्युनिकेशन इफेक्टिव्ह न होण्याचं कारण एक पहिलाच आहे की इनअटेंटिव्हनेस ऑफ रिसिव्हर, है ना. रिसिव्हरचा काय? इनअटेंटिव्हनेस म्हणजे प्राप्तकर्ता जो आहे तो काय आहे? स्वीकार करण्यायोग्य किंवा स्वीकार करण्याच्या परिस्थितीमध्ये नसेल. मग त्यासाठी वेगवेगळे कारण आहेत, जसं की आपण पाहिलं. त्यामध्ये नवीन आयडिया असेल तर असं होऊ शकतं, त्यामध्ये नॉईज असेल तर असं होऊ शकतं, त्यामध्ये काही आणखीन एक्सटर्नल इंटरनल डिस्ट्रॅक्शन्स असू शकतात, ज्यामुळे की रिसिव्हर इनअटेंटिव्ह होऊ शकतो. परंतु त्याचा परिणाम काय होणार आहे? परिणाम एकच होणार आहे, कम्युनिकेशन विल नॉट बी इफेक्टिव्ह. ओके, आलं लक्षात? दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. नेक्स्ट क्वेश्चन. प्रोग्राम्स ऑन द टीव्ही चॅनल्स समटाइम्स मिसलीड सोसायटी बिकॉज डॉट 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 डॉट. कधी कधी काय होतं की टीव्हीवरती जे प्रोग्राम्स असतात, टीव्हीवरच्या वाहिन्या ज्या असतात, कार्यक्रम जे असतात, ते कधी कधी काय करतात? समाजाला, सोसायटीला मिसलीड करतात, दिशाभूल करतात. मग त्याचं कारण काय असू शकतं? ऑडियन्स आर इन लार्ज नंबर्स, हे असू शकतं का? ऑडियन्स आर इलिटरेट, हे असू शकतं का? ऑडियन्स ग्रुप इज हेट्रोजेनस, हे असू शकतं का? की डिफरन्स इन सेंडर अँड रिसिव्हर परसेप्शन, हे असू शकतं. ठीक आहे. सो विदिन 10 सेकंड्स यू हॅव टू टेल व्हॉट इज द करेक्ट आन्सर. आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की हे जे आपण पाहतोय कम्युनिकेशनचे क्वेश्चन्स, दॅट आर दीज ऑल आर रिपीटेड, राईट. म्हणजे थोडक्यात इनडायरेक्टली क्वेश्चन जे आहे थोडेसे रिपीट झालेले आहेत, है ना. सो तुम्हाला काय करायचं आहे? कम्युनिकेशनचे हे जे क्वेश्चन्स आहेत, अशा क्वेश्चन्सकडे जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे, है ना. त्यानंतर जो कम्युनिकेशन प्रोसेसर सिस्टीम जो आहे त्याच्यावरती जास्त लक्ष द्यायचं आहे. म्हणजे सेंडर, एन्कोडिंग, मेसेज, नॉईज, रिसिव्हर, फीडबॅक, ही जी ओव्हरऑल प्रोसेस आहे याकडे लक्ष द्यायचं आहे, राईट. सो अशा प्रकारचे क्वेश्चन्स आपल्याला कम्युनिकेशनमध्ये बघायला मिळतात. सो असं कुठलं आहे जे की मिसलीड करतं आपल्या सोसायटीमध्ये, है ना. ऑप्शन डी इज द करेक्ट आन्सर. what will be the correct answer? Option D. Okay, what option D says? Difference in sender
अँड रिसिव्हर्स परसेप्शन. मग जो सेंडर आहे, जो प्रोग्राम बनवणारा आहे, डायरेक्टर आहे, त्याचं परसेप्शन आणि बघणारा रिसिव्हर त्याचं परसेप्शन, या दोघांचं परसेप्शन जर वेगळं असेल तर असं होऊ शकतं की दॅट कॅन मिसलीड, है ना. जे टीव्ही प्रोग्राम्स आहेत ते सोसायटीला मिसलीड करू शकतात. ओके. While defining communication, okay, Miller focuses on dot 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 dot. ओके. काय सांगितलं या ठिकाणी, मिलर जे आहेत, मिलर है ना, त्यांच्या मते जेव्हा आपण कम्युनिकेशन डिफाईन करत असतो है ना, त्यावेळेस आपण मिलरच्या मते कशावरती फोकस करत असतो, त्या डॉट डॉट डॉटच्या जागी काय आहे. ओके. डॉट डॉट डॉटच्या जागी काय आहे, मग बिहेवियरल चेंज ऑफ रिसिव्हर आहे, मेसेज आहे, परसेप्शन आहे की सेंडर आहे, है ना. म्हणजे संप्रेषणाची व्याख्या आपण सांगताना है ना किंवा करताना मिलर कशाकडे लक्ष केंद्रित करतात, मग ते मेसेज वरती, परसेप्शन, सेंडर की जो रिसिव्हर आहे त्याच्या बिहेवियरच्या चेंज वरती. ठीक आहे. काउंटडाऊन स्टार्ट केलेला आहे मी, सर्वांनी त्या काउंटडाऊनच्या अंतर्गत सांगायचं आहे काय आहे तुमचं राईट आन्सर. ए आहे म्हणजे बिहेवियरल चेंज ऑफ रिसिव्हर, जे प्राप्तकर्ता आहे, ज्याला मेसेज मिळणार आहे है ना, त्याचा स्वभाव, त्याचं वर्तन बदल झालं याच्यावरती फोकस करणं म्हणजे कम्युनिकेशनची डेफिनेशन आहे का, किंवा मेसेज म्हणजे जे संदेश आपल्याला पोहोचवायचे तो मेसेज वरती जास्त फोकस केला पाहिजे, की परसेप्शन म्हणजे काय, समज तुमची है ना, विचार करण्याची प्रणाली, किंवा सेंडर म्हणजे कोण, जो मेसेज सेंड करणार, जो संदेश पाठवणार आहे है ना. तर मिलरच्या मते बिहेवियरल चेंज ऑफ रिसिव्हर म्हणजे जो रिसिव्हर आहे, जो प्राप्तकर्ता आहे, त्याच्या वर्तनामधला बदल याच्यावरती जास्त फोकस केला जातो. वाईल डिफाइनिंग द कम्युनिकेशन, कम्युनिकेशनची व्याख्या सांगताना मिलर कशावरती जास्त फोकस करतात, तर मिलर फोकस करतात रिसिव्हरच्या बिहेवियरच्या चेंज वरती. ओके. Miller's law. Okay, Miller's law, part of his theory communication. It was formulated by George A. Miller 1920-2012. ओके. ते कोण होते, प्रोफेसर ऑफ सायकोलॉजी होते प्रिन्स्टन युनिव्हर्सिटी मध्ये. बघा, मिलर्स बद्दल थोडीशी माहिती सांगितलेली आहे यामध्ये. मिलर्सचा एक लॉ होता जो की कम्युनिकेशनच्या थेअरीवरती थोडासा तो त्यामध्ये एक पार्ट होता. ठीक आहे. आणि हे जे थेअरी आहे कम्युनिकेशन बद्दल, हे जॉर्ज ए मिलरने काय केली होती, सांगितलेली होती. आणि ते एक प्रोफेसर होते, सायकोलॉजी विषयाचे प्रोफेसर होते प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीमध्ये. ठीक आहे. हे त्यांच्याबद्दल इन्फॉर्मेशन आहे. सायकोलॉजिस्ट जे होते जॉर्ज मिलर, त्यांनी एक ब्रीफ कमेंट केला होता 1980च्या इंटरव्ह्यू मध्ये. काय, नाव नोन ॲज मिलर्स लॉ. हा बघा, हे जे त्यांनी कमेंट केलं होतं 1980च्या इंटरव्ह्यू मध्ये, त्या कमेंटला मिलर्स लॉ असं म्हटलं गेलं होतं. ओके. 1980 मध्ये. इन ऑर्डर टू अंडरस्टँड व्हॉट अनदर पर्सन इज सेइंग, यू मस्ट अज्युम दॅट इट इज ट्रू अँड ट्राय टू फाइंड आउट व्हॉट इट कुड बी ट्रू ऑफ. ठीक आहे. म्हणजे मिलर काय म्हणतात, मिलरची जी एक ब्रीफ कमेंट होता त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं होतं, जर दुसरी व्यक्ती जी आहे, जी समोरची व्यक्ती आहे, एखादा माणूस आहे है ना, तो व्यक्ती काय म्हणत आहे हे समजून घेण्यासाठी है ना, ते खरे आहे असे गृहीत धरले पाहिजे है ना, आणि ते काय होऊ शकते याचा शोध घेतला पाहिजे. ठीक आहे. असं त्यांचं म्हणणं आहे. कोणाचं, मिलर्स लॉचं. आलं लक्षात. दुसऱ्या शब्दामध्ये काय सांगितले बघा या ठिकाणी, यू शुड अंडरस्टँड अ पर्सन इन द वे दॅट दे अंडरस्टँड and hence converse with them using languages that make sense to their frame of thinking. है ना. म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीला समजतील अशा पद्धतीमध्ये है ना, एखाद्या व्यक्तीला ते समजेल अशा पद्धतीमध्ये काहीतरी एखादी गोष्ट त्याची बोलण्याची समजून घेतली पाहिजे. म्हणजे त्यांच्या विचारसरणीला अर्थ देणारी भाषा वापरून, म्हणजे त्यांना समजेल अशा भाषेमध्ये काहीतरी संदेश पाठवणं, त्यांना समजेल अशा भाषेमध्ये संप्रेषण करणं है ना. राईट. या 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 लॉला काय म्हटलं होतं, मिलर्स लॉ असं म्हटलं गेलं होतं. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन त्याचप्रमाणे तुम्हाला करायचा आहे आन्सर. काउंटडाऊन दिला जाईल, काउंटडाऊनच्या अंतर्गत तुम्हाला सांगायचं तुमचं कमेंट बॉक्समध्ये आन्सर. ओके. बघा, आणि त्यासोबतच जितके तुमचे राईट आन्सर्स असतील
त्याला 2 मार्क्स आहेत. जर तुमचा एक राईट आन्सर असेल तर 2 मार्क, 2 असतील तर 4 मार्क, 3 असतील तर 6 मार्क्स है ना. अशा प्रकारे तुमचा जितका स्कोर असेल तो स्कोर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ठीक आहे. सो दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. कमेंट बॉक्समध्ये सर्वांचे आन्सर येणं खूप गरजेचं आहे. बघा, serial function of sender in communication cycle are as follows है ना. सिरियल फंक्शन ऑफ सेंडर म्हणजे सेंडर जेव्हा मेसेज सेंड करतो कम्युनिकेशन मध्ये त्यापासून ते पूर्ण संप्रेषणाची कम्युनिकेशनचा जो सायकल आहे, जी प्रोसेस आहे है ना, त्याचे स्टेप्स कशा प्रकारे असतील असा थोडक्यात हा प्रश्न आहे. मग ऑप्शन ए काय म्हणतोय, कलेक्शन, त्यानंतर फॉर्म्युलेशन, मग एन्कोडिंग अँड देन प्रोजेक्शन, or the second option which is saying receiving, पहिलं receiving मग decoding मग interpretation and then projection, की ऑप्शन सी पहिलं receive मग formulate मग decode and then projection, की ऑप्शन डी पहिलं encode मग फॉर्म्युलेट करणं मग डिकोड करून प्रोजेक्शन करणं है ना. मग या चारीपैकी कुठलं करेक्ट आन्सर आहे हे सर्वांनी कमेंट बॉक्स मध्ये सांगायचं आहे, ट्राय करायचं आहे. चुकलं तरी हरकत नाही, काहीही हरकत नाही चुकलं तरी. आपण चुकलो तरी या ठिकाणी तुम्हाला तुमची चूक सुधारण्याचा पूर्ण एक चान्स आहे. तुम्हाला एक्झामिनेशन मध्ये कुठलाही चान्स मिळणार नाही. सो चुका आत्ताच सुधारा आणि त्याला पक्क करा है ना, जेणेकरून तुम्हाला एक्झामिनेशन मध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. ऑल राईट. सो व्हॉट विल बी द करेक्ट आन्सर अपार्ट फ्रॉम दिस ऑल 4 ऑप्शन्स? Not apart from this, from these 4 following options. Okay, option E is the correct answer. पहिलं collection, ठीक आहे, then formulation, then encoding and then projection. Okay, when communication happens त्यामध्ये एक प्रोसेस असते, right? You all know that communication is the process, right? So communication process starts with the formulation of ideas है ना, by the senders, who then transmits the message through a channel or medium to the receiver. राईट, ही एक आपली प्रोसेस असते, नॉर्मल प्रोसेस कम्युनिकेशन मध्ये. काय करतो, सेंडर मेसेज पाठवतो, त्यामध्ये एन्कोडिंग होतं, बरोबर, मीडियम डिसाइड होतो, चॅनल डिसाइड होतो आणि रिसिव्हरला पोहोचला जातो, बरोबर. रिसिव्हर त्यामध्ये काय करतो, रिसिव्हर त्यामध्ये फीडबॅक देत असतो है ना. अँड दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. वेन फीडबॅक इज देअर दॅट टाइम वी consider communication is completed, बरोबर. When receiver gives the feedback in the form of message or appropriate signal in the given time frame to continue the communication cycle, right? बघा, यामध्ये कसं असतं, सिरियल जो फंक्शन आहे कम्युनिकेशन सायकलचा त्यामध्ये कलेक्शन आहे, फॉर्म्युलेशन आहे, एन्कोडिंग आणि प्रोजेक्शन आहे. ठीक आहे, आलं लक्षात. सो अशा प्रकारे कम्युनिकेशनची एक प्रोसेस आहे ऍज पर दी ऑप्शन्स. पुढचा प्रश्न बघा, कंपोनंट ऑफ कम्युनिकेशन सायकल आर सेंडर, मेसेज, रिसिव्हर अँड डॉट डॉट डॉट. या डॉट डॉट डॉटच्या ठिकाणी काय असेल, नॉइज आहे, मीडिया आहे, बॅरियर्स आहे की फीडबॅक आहे. ठीक आहे, यामध्ये कन्फ्युजन होण्याची शक्यता आहे. सो मोस्ट ऍप्रोप्रिएट आन्सर काय असू शकतं ते आपल्याला कमेंट बॉक्स मध्ये सांगायचं आहे ना. मग ते नॉइज असेल, मीडिया असेल, बॅरियर्स असतील किंवा फीडबॅक असेल, द मोस्ट ऍप्रोप्रिएट आन्सर which is connected or combinedly with what, sender, message, receiver and that one option, these all combinedly are what, communication cycle or components of communication cycle. ठीक है. So what will be the correct answer? Feedback. ठीक है, feedback is the correct answer. सेंडर असतो, मेसेज असतो, रिसिव्हर असतो आणि फीडबॅक असतो. दॅट इज द कंपोनेंट्स ऑफ कम्युनिकेशन सायकल. सो वन बाय वन आपण काय करूया, कंपोनेंट्स जे आहे ते डिस्कस करूया. सेंडर पहिला घेऊया आपण. ठीक आहे, सेंडर कोण असतो, सेंडर जो असतो जो की कम्युनिकेशन मध्ये त्याच्यानी सुरुवात होते मीन्स जो मेसेज, जो संदेश, जी इन्फॉर्मेशन जो पाठवणार असतो, सेंड करणार असतो, दॅट इज कॉल्ड सेंडर. ओके, he is the communicator who send messages to the
रिसिव्हर ही ऑल्सो ऍक्ट ॲज अन एन्कोडर, त्यालाच एन्कोडर सुद्धा म्हटलं जातं. सो एन्कोडर अँड सेंडर दोघंही काय आहे, दोघंही सेम आहेत. जे काय करतात, ज्यांची प्रोसेस किंवा ज्यांचं काम काय आहे, संदेश पाठवणं, इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करणं, है ना, इन्फॉर्मेशन सेंड करणं. that person is called sender or encoder. Next is encoding. Encoding म्हणजे काय, to translate thoughts into arbitrary symbols. Encoding म्हणजे जो मेसेज पाठवलेला आहे त्याला इनकोड करणं, है ना, त्याला काय करणं, त्यांना अनियंत्रित चिन्हामध्ये अनुवादित करणं. म्हणजेच एखादा संदेश जो आहे त्या संदेशला काय करणं, त्याला सोप्या भाषेमध्ये कन्वर्ट करणं, जे की समजण्यायोग्य असते. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात त्या संदेशला समजणं. ठीक आहे. त्यानंतर असतो मेसेज, जो संदेश आहे, है ना, these symbols are transferred to the receiver, जे की आपण रिसिव्हरला, प्राप्तकर्त्याला जो आपण जी गोष्ट आपण पाठवणार आहोत, जी इन्फॉर्मेशन आपण पाठवणार आहोत, that information, that signals, that signs, that symbols are message. Okay, this message, what we do, we send to the receiver and then decoding. मग त्याला काय केलं जातं, मग त्याला डिकोड केलं जातं, है ना. मग डिकोड कोण करतं, डिकोड करतो रिसिव्हर. डिकोड कोण करतं, रिसिव्हर, प्राप्तकर्ता. ओके, प्राप्तकर्ता काय करतो, त्या मेसेजला, त्या सिम्बॉल्सला काय करतो, ट्रान्सलेट करतो, है ना, थॉट्स मध्ये, जे की त्याला समजतील, है ना. सो त्यामध्ये सेंडर आणि रिसिव्हर हे दोघंही अंडरस्टँड करतात डिकोडिंग आणि एन्कोडिंगच्या माध्यमातून. ओके, आलं लक्षात. मग त्यानंतर काय करतो, जेव्हा त्याला मेसेज समजतो, जेव्हा रिसिव्हरला मेसेज समजतो, तो काय करतो, फीडबॅक देतो, और समथिंग असा सिग्नल देतो की दॅट मीन्स आय हॅव अंडरस्टूड द मेसेज व्हॉट एव्हर यू हॅव सेंड टू मी. ओके, दॅट इज द फीडबॅक. अँड वेन ही गिव्स फीडबॅक, जेव्हा तो फीडबॅक देतो तेव्हा कम्युनिकेशन हे कम्प्लीट झालेलं आहे असं आपण कन्सिडर करतो. ओके, सो फीडबॅक इज व्हेरी इम्पॉर्टंट. डिकोडिंग नंतर रिसिव्हर आहे. रिसिव्हर म्हणजे कोण, ज्याला आपण संदेश पाठवलेला आहे तो म्हणजे रिसिव्हर, ज्याला संदेश मिळणार आहे, ठीक आहे, तो रिसिव्हर. ओके, रिसिव्हर, द पर्सन हु रिसीव्स द मेसेज अँड सेंड्स फीडबॅक टू द सेंडर. जो फीडबॅक पाठवणारा आहे, ओके, जो अभिप्राय पाठवणारा आहे, दॅट पर्सन इज कॉल्ड रिसिव्हर. आलं लक्षात. देन द नॉइज. नॉइज मीन्स अशा काही गोष्टी जे की संदेश जो आहे, जे कम्युनिकेशन जे आहे त्याला बाधा आणतात. ठीक आहे, मग त्यामध्ये कशाचंही असू शकतं, नॉइज ऑफ म्युझिक असू शकतं. आलं लक्षात. मग त्यामध्ये फॉर एक्झाम्पल डिफिकल्टीज. ओके, डिफिकल्टीज दॅट कॅन ब्रेक द कम्युनिकेशन, दीज आर कॉल्ड द नॉइज. ओके, देन फीडबॅक. Feedback is what? Feedback means the signal or the response of the receiver, है ना. जेव्हा एखादा संदेश रिसिव्हरला मिळाला, जेव्हा त्यांनी डिकोड करून मेसेज समजून घेतला, त्यानंतर तो जेव्हा प्रतिक्रिया देतो, है ना, त्याला म्हटलं जातं फीडबॅक. आलं लक्षात. when he gives the feedback, that time we consider communication is what? Communication is what? Completed, right? Understood? Let's move to the next question. Next question is saying which of the following is one of the communications based on the number of parties involved? Personal communication, formal communication, horizontal or informal. ओके, असं कुठलं कम्युनिकेशन आहे, असा कुठला संवाद आहे ज्यामध्ये नंबर ऑफ पार्टीज म्हणजे पार्टीज, पक्ष यांची संख्या, है ना, यावरती आधारित असतो. ठीक आहे, म्हणजे किती संख्येने यामध्ये कम्युनिकेशन झालेलं आहे यावरती आधारित असतं. मग ते पर्सनल कम्युनिकेशन आहे, फॉर्मल आहे, हॉरिझॉन्टल आहे की इन्फॉर्मल आहे. ठीक आहे, कमेंट बॉक्स मध्ये सर्वांनी सांगायचंय. आपलं काउंटडाऊन जे आहे ते स्टार्ट झालेलं आहे. असं कुठलं कम्युनिकेशन आहे ज्यामध्ये की पक्षांची संख्या त्यामध्ये इन्व्हॉल्ड असते.
Okay, so the correct answer is option C, horizontal communication. So what is horizontal communication? What is vertical communication? These are the types which comes in the internal communication. Okay, so internal communication, external communication असे काही communicationचे types असतात. इंटरनल कम्युनिकेशन मध्ये हॉरिझॉन्टल आणि वर्टिकल आहे, ते आपण वन बाय वन बघूया. So first of all we will discuss what is internal communication. ठीक आहे. इंटरनल कम्युनिकेशन काय असतं, ज्यामध्ये की अशी इन्फॉर्मेशनचा फ्लो होत असतो इंटरनली. ठीक आहे, की फॉर एक्झाम्पल त्यामध्ये एखाद्या कंपनीचे पार्टिसिपेंट्स किंवा वर्कर्स एम्प्लॉईज असू शकतात, है ना, जे की त्यांच्या अंतर्गत कंपनीच्या अंतर्गत जे कम्युनिकेशन चालू आहे, ऑर्गनायझेशनच्या अंतर्गत जे कम्युनिकेशन चालू आहे, त्याला आपण म्हणतो इंटरनल कम्युनिकेशन. ठीक आहे, मग इंटरनल कम्युनिकेशन जे आहे याला आपण दोन भागामध्ये डिवाइड करू शकतो, दॅट इज वर्टिकल अँड सेकंड इज हॉरिझॉन्टल. ओके, जेव्हा अशी इन्फॉर्मेशन किंवा अशी मेसेजेस किंवा कम्युनिकेशन जे आहे, जे पर्सन टू पर्सन होत असतं आणि एका सेम पोझिशन वरती कंपनीमध्ये ते कम्युनिकेशन होत असतं. फॉर एक्झाम्पल मॅनेजर मध्ये कम्युनिकेशन होत आहे, है ना, जे मॅनेजर लेवल पर्यंत जे काही व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये जे कम्युनिकेशन होत आहे त्याला आपण काय म्हणतो, त्याला म्हणतो आपण हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन. आलं लक्षात. आणि त्यानंतर एक असतो वर्टिकल कम्युनिकेशन. वर्टिकल कम्युनिकेशन इन द सेन्स एखाद्या अप्पर बॉडी कडून लोअर बॉडी कडे कम्युनिकेशन होत आहे. फॉर एक्झाम्पल एखाद्या सुपेरियर कडून, एखाद्या हाय लेवल पोझिशन वाल्या व्यक्तीकडून वर्कर्सला काहीतरी कमांड केली जात आहे, है ना, वर्कर्सला काहीतरी कम्युनिकेशन मध्ये सांगितलं जात आहे. सो दॅट इज वर्टिकल. वर्टिकल इन द सेन्स अप्पर लेवल पासून एका लोअर लेवल पर्यंत कम्युनिकेशन होणं, है ना. आणि हॉरिझॉन्टल म्हणजे कसं, हॉरिझॉन्टल मध्ये सेम पोझिशन मध्ये एकमेकांसोबत कम्युनिकेशन होणं. आलं लक्षात. सो दॅट इज हॉरिझॉन्टल अँड दॅट इज वर्टिकल. नेक्स्ट क्वेश्चन इज characteristics of mass media communication are large number of audiences, heterogeneous audiences, scattered audiences, and dot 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 dot. So what is the dot dot dot? Illiterate audiences, noise disturbance, absence of direct feedback, or powerful media. प्रश्न काय समजून घ्या अगोदर. प्रश्न असा विचारलाय की जी मास मीडिया कम्युनिकेशन असतं त्याच्या कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये जे काही त्याची कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, है ना, त्याच्यामध्ये लार्ज नंबर ऑफ ऑडियन्स एक आहे, हेट्रोजेनस ऑडियन्स एक आहे, स्कॅटर्ड ऑडियन्स एक आहे, आणि आणखीन एक आहे, तो ऑप्शन मध्ये कुठला आहे. मग ते इलिटरेट ऑडियन्स आहे, मग ते नॉइज डिस्टर्बन्स आहे, ऍब्सेन्स ऑफ डायरेक्ट फीडबॅक आहे, की पॉवरफुल मीडिया आहे. ठीक आहे, मग या चारपैकी जे काही राईट आन्सर आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्स मध्ये सांगायचे. दॅट विल बी द करेक्ट आन्सर. मग ते ABCD कुठलाही असू शकतो. ठीक आहे, सो व्हॉट विल बी द करेक्ट आन्सर, इलिटरेट ऑडियन्स, नॉइज डिस्टर्बन्स, ऍब्सेन्स ऑफ डायरेक्ट फीडबॅक, और पॉवरफुल मीडिया. Correct answer will be the C. C option is correct answer. Absence of direct feedback. So फर्स्ट ऑफ ऑल सर्वात आधी आपल्याला जाणून घ्यायचंय की मास मीडिया कम्युनिकेशन काय, बरोबर. मास कम्युनिकेशन जे आपल्याला माहिती आहे, मास कम्युनिकेशन म्हणजे अशी कम्युनिकेशन जे की भरपूर जास्त प्रमाणामध्ये जे विखुरलेले असतील, स्कॅटर्ड ऑडियन्स असतील, है ना, हेट्रोजेनस ऑडियन्स असतील, यामध्ये होत असतं. म्हणजे एक अशी प्रोसेस आहे कम्युनिकेशनची जी की एक मेसेज ट्रान्समिट करते एका लार्ज नंबर ऑफ पर्सन्सला. ठीक आहे, नंबर ऑफ पीपलला कम्युनिकेट केलं जातं. मग त्यामध्ये इतके जास्त व्यक्ती असतात, इतके जास्त रिसिव्हर्स असतात की त्यांचा फीडबॅक यामध्ये ऍबसेंट असतो. फीडबॅक त्यांच्याकडून यामध्ये ऍबसेंट असतो. दॅट इज द करेक्ट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ मास मीडिया कम्युनिकेशन. सो दॅट्स वाय ऑप्शन 3 इज द करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन. म्हणजे मोस्ट अप्रोप्रिएट जे आन्सर जे आहे ते ऑप्शन सीच आहे. ठीक आहे, मग इलिटरेट ऑडियन्स, नॉइज डिस्टर्बन्स, पॉवरफुल मीडिया आणि त्यामध्ये ऍब्सन्स ऑफ डायरेक्ट फीडबॅक हे मोस्ट अप्रोप्रिएट आहे. कारण बघा की जे मास मीडिया कम्युनिकेशन जे होतं, जे की मोठ्या प्रमाणामध्ये होतं,
मग त्यामध्ये स्कॅटर्ड ऑडियन्सेस असतात, हेट्रोजेनस ऑडियन्सेस असतात है ना. मग ते कशा कशाच्या रेडिओच्या मार्फत होऊ शकतं, टेलिव्हिजनच्या, न्यूजपेपरच्या, मॅगझिनच्या. समजा न्यूजपेपर असेल, मॅगझिन्स असतील, सो वी कॅन नॉट गिव्ह फीडबॅक. ओके, इमिडिएट फीडबॅक त्यामध्ये आपण त्याचा देऊ शकत नाही. सो दॅट्स वाय डायरेक्ट फीडबॅक त्यामध्ये ॲबसेंट असतो है ना. मग मास मीडिया कम्युनिकेशन मध्ये डायरेक्ट फीडबॅक हे काय आहे, ॲबसेंट आहे. दॅट्स वाय करेक्ट आन्सर इज ऑप्शन 3. ऑल राईट. ओके, थँक्यू सो मच. भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये. बाय बाय, टेक केअर.